प्रतिवार्षिकप्रमाणे या शारदीय नवरात्रात पूर्ण 9 माळीची सेवा जाकरी नागेश महारुद्राची या मकरोत्सवात सुरू आसा। ही सेवा जाकरी 21 तारखेर आमच्या प्रतिपदेच्यान सुरू जाल्ली आसा। या नवरात्राक शारदीय नवरात्र म्हणटात। तेन्ना हांगा डेली मकरोत्सवात देवाची पुजा जाता। सद्दां कीर्तन आसता 8 ते 9:30 पर्यंत कीर्तन जाता। मागीर 9:30 देवाच्या मकरान बसून आरती आसता। प्रत्येक माजराची सद्दां एक दीस रात अशी या उत्सवाच्या स्वरुपाचें आसा। पयले दिसा गांवकाराची रात, दुसरे दिसा देवस्थान एक जोशी म्हणटा ते एक रात, तेच्या नंतर गावडेकर फॅमिली, कुशीकर फॅमिली, धांगोडकर फॅमिली, त्या प्रमाणे खवटे फॅमिली, तशेंच आमचे सरदेसाय फॅमिलीचे 2 राती आसा। एक कुमारदेवीचे सरदेसाय आनी एक आमचे गोगडबागचे सरदेसाय। अशें आयचे निमाणे राती गोगडबाग आमचे सरदेसाय त्यांची एक रात आसा। तशेंच हो उत्सव जो आसा सगळे लोक जमून मुख्य म्हणजे सदां आमचे आरती येता जावन ते पयलीं नागेशीच्या देवळांतली आरती जाता, मागीर महालक्ष्मी देवळांतली आरती जाता आनी त्या प्रमाणे आयज एक स्वरूप नागेशाचें तुमी पळयत जाल्यार एक बरें स्वरूप म्हणजे एक बैरागी वेशांत तो आसा। सगळे जटा वगैरे सोडून त्या प्रमाणे भस्म लावन एक स्वरूप अशें सुंदर अशें आसा। खंयय जरी लोक गेले वार्षिक खंयचे दिसा जरी पावले ना तरी ह्या निमाणे दिसा मुद्दाम आवर्जून लोक मोठ्या उपस्थितीन हांगा ह्या देवळांत येता। प्रातःकाले शुभं दृष्टवान् ऋषि पापं व्यपोहतु आजन्म कृतमाध्यान्ने सायान्ने सप्तजन्मनि मेरुकाञ्चन रक्तानां नवाङ्कोटिशतैरपि पञ्चकोटितरङ्गाणां तत्फलं शिवदर्शनात्। पूर्वी त्या बावला बावलीचं लग्न व्हायचं ना, त्या कपडाच्या अशा त्या चिन्ह्यांची बावली तयार करायची, बावला तयार करायचा आणि त्याचं लग्न राहायचं। तर ते म्हणतात शिळा तांब्याचे केले बावले, बावलं केलं आणि पाठ मांडून वरी बसवलं, पाठ मांडून वरी बसवलं आणि गंध अक्षता झाकोळले, तिथे म्हणाले गंध अक्षर त्याच्यावरती झाकोळलं आणि मना आले ते नाम ठेविले। नेमकं कसं घडतं बघतो ना आपण। पूर्वीचा काळ होता, एकेका दाम्पत्याला कमीत कमी 8-9 मुलं आणि 8-9 मुलं आणि मग त्यांना काळ एक पिढी समोर झाली म्हणून 8चा रेशो 4 करते आला। मग त्याच्या नंतरच्या पिढीमध्ये 4-4 मुलं, त्याच्या नंतरच्या पिढीमध्ये 2-2 मुलं। पण असं जॉईंट फॅमिली होती, एक संयुक्त कुटुंब होतं आणि त्या घरामध्ये प्रत्येक पिढीच्या 4-4 सुना, त्याच्यानंतर दुसऱ्या पिढीमध्ये परत 2-2 आणि त्याच्यानंतरच्या पिढीमध्ये परत म्हणाले 1-1 सून। तर हा सगळा परिवार आणि आपल्या इथे असं आहे की घरात आलेली सून ही माहेर येताना अलंकार काय आणते ते आणते, पण येताना सोबत तिचे वडील तिला 3 गोष्टी देतात देवाच्या संदर्भामध्ये। पहिली गोष्ट तिला बाळकृष्ण देतात की तिला बाळकृष्णासारखा मुलगा हो म्हणून। मग पती तिच्यासाठी परमेश्वर किंवा शिवस्वरूप राहावा म्हणून तिला एक शंकराची पिंड देतात पूजा करायला, निष्ठेने सेवा कर। त्याच्या मनामध्ये तो भाव तयार झाला, रोज पूजा करतो आंघोळ केल्यानंतर। 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, 5 वर्ष झालं, 10 वर्ष झाले, 12 वर्ष झाले, परत काहीच पडला नाही, पूजा करतोय। पण मग आता या देवाची पूजा करायची तर किती करायची, मनापासून करत होता का? तर म्हणाले बिलकुल मनापासून करत नव्हता। सुरुवातीला पूजा करताना एक एक देव असा हाताने उचलून त्या एवढ्या मोठ्या तामणामध्ये ठेवायचा। हाताने तरी असे ओंजळीने तरी का घ्यावे,
म्हणून यांनी एक युक्ती लढवली. वरचा कोपरा कशाचा, त्या खणाचा, आणि खालचा कोपरा एकत्र, ती झाली झोळी. इकडचा एक कोपरा घ्यायचा, तिकडचा एक घ्यायचा, अशी झोळीमध्ये ते देव घ्यायचे. आणि मग काय करायचं, तामणामध्ये ती अशी झोळी आणायची आणि एकीकडचा कोपरा सोडायचा, म्हणजे सगळे देव गडगड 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 करत त्या तामणामध्ये. म्हणजे आपण कीर्तन झाल्यावर म्हणतो घालीनं लोटांगण वंदीनं चरण. आता इतके दिवस पूजा केली म्हणून देवच त्याला घालीनं लोटांगण करायला लागले. तिथे तामणामध्ये देव ठेवले आणि अशा प्रकारे तो देवाची पूजा करायचा. तर मला सांगा, अशा भावनेने केलेली पूजा ती भगवंताला प्रिय असेल का? असं दृष्टांत दिल्यानंतर मला सहसा पुरुष मंडळी म्हणतात, का हो तुम्ही आमच्याबद्दल सांगितलं, इकडचं काय? त्याच्यामुळे आपण समतोल ठेवायचा कीर्तनामध्ये. या मताचा माणूस मी आहे, या मताचा बुवा मी आहे. मग काही दिवसानंतर काय झालं, संयुक्त कुटुंब बंद झालं, सेपरेशन चालू झाले. मग नवरा कामाला जाणार, बायको घरी राहायची. मग पूजा कोणी करायची? तिनेच करायची. मग ती पण पूजा करायला लागली. देव किती 5, फक्त 5 मिनिटामध्ये पूजा व्हायची. मग अशा प्रकारे झालं, कुटुंब मोठं झालं, मुलं शिकायला आले, घरामध्ये पैशाची चणचण पडली. मग हिने विचार केला, मी का बरं नोकरी करू नये, म्हणून मग ती नोकरी करायला लागली. मग ती नोकरी करायला लागल्यानंतर देवाला तिने पहिल्यांदा सांगितलं, देवा आता तुझी माझी गाठ फक्त संडे टू संडे, तोपर्यंत तू माझ्याकडे पाहू नको, मी तुझ्याकडे पाहणार नाही. मग दर रविवारी पूजा चालू झाली. रविवारी पूजा चालू झाल्यानंतर आता काय झालं, रविवारी सगळ्या प्राईम टाइम्सचे जे चॅनल्स आहेत ते रविवारीच राहतात सगळ्याच्या वेळी. मग आता त्या देवाला वेळ द्यायला तेवढा वेळ नाही. मग तिने पण तिच्यातून एक शक्कल काढली. तसंही देवघर हे किचन मध्येच असतं, कुठे एखाद्या ओट्याच्या खाली नाही तर एखाद्या सुमटीमध्ये, असं सामटीमध्ये ठेवलेलं राहतं. मग हिने विचार केला की एक एक तामणामध्ये देव कशाला घ्यायचा, आंघोळच करायची आहे ना, तर स्वयंपाकघरामध्ये जे साहित्य आहे ते देवासाठी आता वापरायचं. म्हणून त्याला जी रोळी म्हणतात ना, चाळणी वगैरे जी राहते, त्या चाळणीमध्ये देव घ्यायचे. चाळणीमध्ये गेल्यावर बेसिन मध्ये घ्यायचं, टॅप उघडायची, खळखळ खळखळ देवाला करायचं. एका कापडामध्ये घ्यायचं, ठेवून द्यायचं. तुका म्हणे चाखून सांगे मग अनुभव आहे अंगे, मग अनुभव आहे अंगे, मग अनुभव आहे अंगे. तुका म्हणे चाखून सांगे मग अनुभव आहे अंगे, मग अनुभव आहे अंगे, मग अनुभव आहे अंगे. मग ह्याला अशी जर भक्ती केली तर तो भक्त असा नैवेद्य अर्पण करायला पाहिजे. पण आमचं काही नाही, आमचं सगळंच दाखवायसाठीच राहतं. आम्ही जे जे काही करतो ते स्वतःच्या मनाला रुचेल आणि इतरांना दिसेल. आम्हाला असं वाटतं यावर्षी बोनस वगैरे काय, किंवा धंदा चांगला झाला, पैसे जरा जास्ती आहे, मंदिरात जावं आणि दान पेटीमध्ये 500ची नोट टाकावी, इच्छा झाली मनामध्ये. आणि दान असं म्हणतात की ते गुप्त करावं, कोणाला दिसता कामा नये. एक जण गेलो मी, एका मंदिरात असाच बसला होतो, आली ती व्यक्ती, खिशामध्ये हात घातला, अशी 500ची एक नोट काढली आणि ती नोट काढताना बघितलं की माझ्या नोटेकडे कोणी बघताय का. त्याच्या कर्मधर्मसंयोगाने कोणी नव्हतं, चुपचाप बसला राहिला. 5 माणसं परत दर्शनाला आली, परत ती नोट काढली, अशी काढून अशी वाजवून वजून पुन्हा ती अशी लोकांना दाखवत तिच्यात टाकली. याला भक्ती म्हणायचं का? म्हणजे स्वतःच्या मनाला रुचेल आणि इतरांना दिसेल, ह्याला भक्ती असं म्हणता येणार नाही. भक्त कसा असतो, भक्त काही लागत नाही त्याला. जे न द्वेष्टी न शोचती यत्प्राप्येन किंचित वांछति, हे जे वर्णन केलेलं आहे ना, ते वर्णन केलेलं आहे त्यांनी. ते कसं वर्णन केलं, भक्ताला काही लागत नाही. नागेशाची लिमाणेर आणि प्रत्येक वर्सा लिमाणेरार ती हांगा म्हत्व आसता. हांगा लिमाणे दिसा भस्म लायतात सगळे म्हाज्या नाग्या लोकांक भस्म लायलो जाता. नागेश म्हातारो जाता अशी आख्यायिका आसा. ताका लागून मोठ्या संख्येन भक्तगण आनी म्हाजन आयच्या राती खातीर येतात. एक तारी संगे एक रूप झालो झालो झालो, एक तारी संगे एक रूप झालो. आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो, आम्ही विठ्ठलाच्या भजनात नालो. एक म्हण आहे, झोपायला धोंडा आणि खायला कोंडा.
एखाद्या माणसाला खूप झोप आली असेल तर मग एसी चालू आहे की गादी आहे की पंखा चालू आहे काही आवश्यक नाही. तो असा गोट्यावरती जरी झोपला ना तरी त्याला झोप येते. म्हणून झोपायला धोरणा आणि खायला कोंडा. जेव्हा माणसाला अगदी भूक लागते असा कोंडा काही पण मिळाला ना तरी तो खाऊन राहू शकतो. मग भूक भाकरीची, छाया झोपडीची, महाल नसला तरी चालेल. महाली मोह बिछाने कंदील श्यामदाने. ती माया, माया अनेक अर्थाने वापरण्यात शब्द येतो. शब्दानाम बहवा अर्था, अनेक अर्थ असतात शब्दाचे, पण इथे अर्थ ती माया आणि आसक्ती नावाची घ्यायची. ती आपल्या संसाराची आसक्ती त्या भगवंताच्या चरणावरती अर्पण केली की नंतर काय होतं, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. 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 नमो नागेश महाराज की जय. मंगल मूर्ती. सुद्धा शिवतालो ती लांबच शिवप सगळी सत्री तोरण ध्वज गुडयो आनी देवाचे कपडे आमी पयलीं तो दाते रमेश दाते म्हणून तेणें म्हाका शिकयल्लो. तेणें तो आनी हांव पयलीं शिवतालें आनी तेजे नंतर मागीर हांव शिवपाक लागलो. बरीच वर्सां जालीं सगळें शिवता आनी पयले पिनारी ते सगळे म्हणजे हांगाच न्ही सगळे तर फातरप्या रामनाथी मडकय सुद्दां आतां शिवपाचें आशिल्ली ती आतां फुडले हेका दिवपाचें नवमी गवें. अशें करून आतां देवाचे ड्रेस तर म्हाका सामके चालू आतां येसान घातल्याक सदांच लोक शिवून घेतात. पूण देव म्हाजे कडेन शिवून घेता ते सगळे वेवस्थीत करून. कितली वर्सां जाली आतां तूं आतां हें करता हितूरच? हांव वर्सां आतां हांगाच म्हणजे सोनेकारान हितून हांव आसा न्ही ताकाच म्हाका 54 वर्सां जालीं. खूब हांव देवा बद्दल म्हाका खूब आदर आसा सामको म्हणजे सामको म्हाका तो राखता म्हणल्यार जाता अशें. भगवान महारुद्र नागेश महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.
सांगायचं